गाईज मी कालचा शो मिस केला इंडियन नेव्हीचा. फुल कडक शो झाला, फुल मजा आली, एकदम भारी होता. आणि आज दुसरा दिवस आहे आणि मी आलो पुन्हा एकदा गेट ऑफ इंडियाला. हे बघा. सो आज तुम्हाला डे 2ला काय काय होणार ते सगळं दाखवतो. न वेट करता लगेच आपला शो चालू करूया. चला. थोड़ा पीछे चलो भाई.
ये तो भी उधर ही आ रहा है। कैसे वीडियो बना कितना बढ़िया कितना हमारा पार्ट
हा मग.
तुम्ही आजचा बघितलं असेल, आज पण एवढा काय नव्हतं. म्हणजे काल जे आपण एअर शो बघितला ना, तेच सेम टू सेम आजच होतं. आता उद्या बघूया, उद्या लास्ट डे आहे, तर उद्या काय असेल काय सांगू शकत नाही. उद्या काहीतरी नवीन बघायला भेटलं असं आपली आशंका आहे, तर बघूया उद्या. उद्या ते एअर शोला काय काय बघायला भेटतं ते. आजचा तर ऑलमोस्ट सेम होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आता आपण उद्या काहीतरी नवीन घेऊनच, नाही हेच असेल पण बघूया. चला.